उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार नितेश राणे यांनी पोलिसांना रेनकोट वाटप केलं। वाढदिवस सेवा सप्ताह म्हणून साजरा करण्यात येत आहे। 20 जुलैला आमचे आदरणीय विनोद तावडेजी आणि 22 जुलैला आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी या दोन्ही आमच्या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सगळेच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून, जसं आमच्या काल प्रदेश अध्यक्षांनी उल्लेख केला की आम्ही सेवा दिन म्हणून आजचा दिवस साजरा करतोय आणि त्या दिवसाच्या निमित्त साधून आमचे जे पोलीस बांधव आहेत, जे दिवस रात्र मेहनत करून आपल्या सगळ्यांची सेवा करतात, आपली ड्युटी कुठलाही स्वार्थ समोर न ठेवता बजावतात, त्या सगळ्यांना ह्या पावसाळ्यामध्ये उभं राहण्यासाठी आणि आपली चांगली अजून उत्तम सेवा देण्यासाठी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांना रेनकोटचं वितरण आम्ही वैभवडी तालुक्यामध्ये केलेलं आहे। तसंच वितरण हे कणकवली आणि देवगडमध्ये पण होणार आहे, जेणेकरून आमचे पोलीस बांधव आम्हाला सेवा देण्यासाठी अजून सक्षम होतील, अजून कार्यतत्पर होतील। ह्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही हे समाजकार्य केलेलं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।